मित्रांनो, आज किती पाऊस येतोय काय माहित. आज गणपती पण चाललेत आपले. आता भरपूर असं गरम होतंय, उन्हाळा लागल्यासारखं गरम झालंय, पण पाऊस येईन वाटतंय. नमस्कार मंडळी, नमस्कार. मग मंडळी कस काय आहेत? मग सगळे सगळे मज्जेत असणार आहेत मित्रांनो. आज आलतो मस्त, म्हणजे कालचा आपला व्हिडिओ नसणार म्हणून मित्रांनो थोडंसं काम पण होतं, त्याच्यामुळं आपला व्हिडिओ नाही आला. आलतो विहिरीवर, भरपूर पाणी आलं मित्रांनो. पहा ना, लय पाणी आलंय मित्रांनो. म्हणजे थोडंसं टाकलेलं पण होतं, आता पाणी वाढन. पण मित्रांनो तुम्हाला सांगतो, आमच्याकडं भरपूर असा पाऊस झालेला आहे आणि आज वाटतंय पाऊस येईन असं वाटतंय, वातावरण झालेलं आहे मित्रांनो तुम्हाला सांगतो. आणि मित्रांनो, आणि आजचा आपला विषय म्हणजे तुम्हाला सांगतो एक खास, म्हणजे आपले आता गणपती बाप्पा चाललेत आणि गणपती बाप्पा झाल्यावर वाटतंय पाऊस आहे का नाही, म्हणजे आज सगळ्याला वाटतंय. पण आता हवामान अंदाजावर आता मला तर काही विश्वास नाही आहे मित्रांनो. पण चला सांगत आहेत म्हणून आपण एक विश्वास धरू मित्रांनो. आणि आपले गणपतीराया चाललेले आहेत, आता नवरात्र सुरू होणार आहे मित्रांनो 2-3 दिवसातच. आणि मित्रांनो गणपती रायाला आपलं चांगलं मस्तपैकी मिरवणूक काढून थाटामाटात आणि मोक्कार फालतू गाणी लावू नका मित्रांनो डीजे पुढं. म्हणजे गणपती आपलं काय म्हणत नाही, तुम्ही हेच गाणे लावा आणि जे माझ्या पुढं नाचा मस्तपैकी. ढोल ताशा लेझिम वगैरे देवाचे म्हणजे गणपतीचेच गाणे लावा मित्रांनो मस्तपैकी. म्हणजे भजनावर तुम्ही पावली वगैरे खेळू शकता मित्रांनो. असं काही नाही की गणपती म्हणत नाही माझ्या पुढं शांताबाई गाणं लावा म्हणून. आणि आपलं दुसरं किती प्रत्येक गाणी येते, गाणी लावून नाचून कृपया करून नका नाचू मित्रांनो, वाईट वाटून नका देऊ. आणि मित्रांनो एक म्हणजे तुम्ही दारू पिऊन पण नाचू नका, कारण दारू पिले तर तुमचा नाश होणार, नाश होणार तर तुमचं आयुष्य बरबाद होणार. कारण असं असतं मित्रांनो, कार्यक्रमात कोणी पण पाहून जात असतंय की एवढं हे पितंय दारू, आणि पुढं तुमचा प्रॉब्लेम येतो लग्न जमण्यासाठी, म्हणजे खास म्हणजे आपल्या लग्न न झालेल्या मित्रासाठी. कारण मित्रांनो कसं आहे, त्याच्यातूनच असतंय सगळं. म्हणजे माणसाला व्यसन असावा, म्हणजे एक टायमाला निर्व्यसनी माणसाला कधी पण मुलगी देतात मित्रांनो. हे म्हणजे कन्फर्म आहे, विषय नाही मित्रांनो. फक्त दारू बिरू पित जाऊ नका असं आपलं सांगणं आहे. आणि मस्तपैकी थाटात आणि आपल्या गणपतीची मिरवणूक काढा, एकदम ढोल ताशे लेझिम लेझिम वगैरे खेळा मित्रांनो. किती जुने पारंपरिक आपले म्हणजे पारंपरिक आपले म्हणजे ढोल ताशा आहे, लेझिम आहे. तुम्ही असं म्हणजे लेझिम खेळू शकता, डीजे लावा म्हणून काय नाही. पण मित्रांनो असं आहे. चला मग आज आपलं म्हणजे तुम्हाला खरं सांगतो मित्रांनो, आज आपल्या तुमच्याकडे पाऊस आहे का नाही बरं एवढं सांगा मित्रांनो. आपल्याला असं झालंय 2 दिवस झाले पाऊस चांगला झाला मस्तपैकी, एवढा भारी पाऊस झालाय ना, म्हणजे आता सगळं पीक कसं खुलून गेलं मित्रांनो. आणि म्हणजे एवढंच तुम्हाला सांगतो मित्रांनो. आणि तुमच्याकडे पाऊस आहे का नाही खरंच मला म्हणजे बरेच जण काय म्हणले आमच्याकडे पाऊस नाही अजून, बरंच म्हणजे लय लय म्हणजे तुम्हाला सांगतो, आपला जिथपर्यंत व्हिडिओ जातो ना त्याच्यात कमेंटमध्ये सांगा कोणाला पाऊस नाही काय नाही मित्रांनो. पाऊस सगळ्यालाच होणार आहे मित्रांनो. आता म्हणजे गणपतीचा आशीर्वाद आहे आपल्याला, गणपतीच्या आशीर्वादामुळे आपल्याला सगळ्याला पाऊस झालेला आहे. आणि आता आपले गणपती बाप्पा चाललेले आहेत आणि आता आपली नवरात्र येणार आहे मित्रांनो. नवरात्रामध्ये भरपूर सारा पाऊस असा म्हणतात आणि नवरात्रामध्ये पाऊस येणार आहे आपल्याला. शेवट म्हणजे शेतकऱ्याला सगळ्याला देवाचाच आशीर्वाद आहे मित्रांनो. आणि सगळे म्हणत होते वरचं आहे आपलं, वरचं सगळंच करणार म्हणजे आपल्या पोटापुरतं तर आलंय मित्रांनो. मस्तपैकी सरकी आणि खुलून गेली, तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्यात दाखवतो. हे बघा मित्रांनो, मस्तपैकी अशी सगळी सरकी झालेली. आता एक शिपणी करून टाकू मित्रांनो याला. हे पहा म्हणजे भरपूर सारं हिरवगार झालं मित्रांनो तुम्हाला सांगतो. म्हणजे चला मित्रांनो, काही ना काही आपल्या आलंय पादरात आणि काही ना काही येत असतंय. शेवट आपला वरचा आहे आपल्यासाठी काही ना काही असतंय. पण मित्रांनो चला मग आपल्याला गणपती झाले हो, आता पाऊस लागतोय का नाही हेच कन्फर्म करायचं आहे का नाही तुम्हाला सांगतो मित्रांनो. गणपती झाले हो, भरपूर पाऊस राहणार आहे मित्रांनो. असं म्हणजे ऊन पण पडलंय मित्रांनो. हे बघा ऊन लय पडतंय, ऊन पडलं म्हणजे वातावरण तयार होतंय चांगलं व्हावं, पाऊस यावा. अजून पाऊस म्हणजे अजून पावसाची गरज आहे मित्रांनो. धरणं वगैरे भरले, पाणी पिण्यासाठी विहिरी भरल्या, म्हणजे पिण्याची काळजी होती. पाणी हो लय महत्वाचं आहे पाण्याचं, तुम्हाला माहिती आहे. पाणी म्हणजे मागच्या महिन्यात 2 महिन्यात समजलं असं पाण्याचं महत्त्व. भरपूर पाण्याचं असं महत्त्व असतं मित्रांनो. पाणी नसलं तर काहीच नाही, पाणी असलं तर सगळं आहे. पाणी असले म्हणजे जीवन आहे मित्रांनो. असं आहे म्हणजे मित्रांनो. चला मग मित्रांनो, मस्तपैकी गणपतीरायाची थाटात मिरवणूक काढा आणि तेवढा शब्द पाळा मित्रांनो. कोणी दारू पिऊ नका गणपतीमध्ये, म्हणजे लय पिणारे असतात मित्रांनो. देवापुढं दारू पिऊन नाचणं हे काय आपल्यात म्हणजे आपल्या धर्मामध्ये बसत नाही.
आणि कोणत्या धर्मामध्ये बसत नाही मित्रांनो. आणि तुम्ही मोकार असं पिऊ नका, नाचू नका, मस्तपैकी आपल्या गणपतीची थाटात मिरवणूक काढा आणि गणपती टाकून म्हणजे त्याचं विसर्जन करा मस्तपैकी. चला मग मित्रांनो, आणि जर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून टाका. मग भेटू असंच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.